सावंतवाडीतील वेर्ले गावात एक प्रकार घडलाय। येथील एका फणसाच्या झाडाला चक्क केळीचा घड आल्याची घटना घडल्याचं बोललं जात आहे। त्यामुळे निसर्गाचाच हा चमत्कार पाहण्यासाठी परिसरात मोठी गर्दी होते। वेर्ले फौजदारवाडी येथील रहिवासी विश्राम पुंडलिक लिंगवत यांच्या घराशेजारी फणसाचं एक मोठं झाड आहे। सध्या फणसाचा हंगाम असल्यानं या झाडाला ठिकठिकाणी फणस लागल्या। मात्र जमिनीपासून साधारण 10 ते 15 फूट उंचीवर असलेल्या एका फणसाच्या देठातून अचानक केळीचा घड बाहेर आल्यासारखं दिसून येत आहे। फणसाच्या झाडावर केळीचा फणा पाहून सर्वजण अवाक झाले। मात्र हा फणसातील गऱ्यांचा भाग असल्याचंही काहींचं म्हणणं आहे। त्यामुळे फणसाच्या झाडाला केळीचा फणा हे वृत्त कुतूहलाचा विषय ठरतोय।